बायको, आता काय? दिवाळीचा सगळा फराळ झाला, एक पदार्थ राहिलाच की. कुठला बरं? अगं मस्त पैकी कुरकुरीत शेव कर ना. चालेल, करते. तर ही शेव करूयात आपण. अगदी साध्या पद्धतीने करणार आहोत आणि अगदी बेसिक हाताखालचं साहित्य यामध्ये आपण वापरणार आहोत. तर ही कुरकुरीत शेव करण्यासाठी ना जे काही साहित्य लागेल, म्हणजे बेसन किंवा बाकी सगळं ते ना छान असं एका या व्हिडिओच्या शेवटी एका स्लाइडमध्ये आम्ही देत आहोत, जेणेकरून यामागचा हेतू हाच आहे की तुम्ही पदार्थ अगदी निगुतीने बघा. इन्ग्रेडियंटची झंझट नका डोक्यात ठेवू, कारण ती जी स्लाइड आहे तिथे तुम्हाला कपचे मेजरमेंट, ग्रॅमचे मेजरमेंट, वजनी किती होणार, नग किती होणार, अशी सगळी माहिती मिळेल. त्या स्लाइडचा तुम्ही स्क्रीनशॉट काढा किंवा फोटो काढा आणि जेव्हा हवं पदार्थ करायचे तेव्हा रेफर करा. तर आता इथे कुरकुरीत शेव करण्यासाठी अर्धा किलो बेसन घेतलंय. यामध्ये अर्धा कप तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे जी शेव आहे एकदम कुरकुरीत होते. यामध्ये जाईल लाल तिखट आवडीप्रमाणे. सपक करायचे तर सपक पण तुम्हीही करू शकता. शेव ओवा जिरं घालायचं असेल तेही मिक्सरला कुटून घालू शकता. थोडीशी हळद, अगदी थोडासा चिमूटभर खायचा सोडा इतकाच, हिंग आणि चवीपुरतं मीठ. आता हे सुके जिन्नस मिसळून घ्यायचं. यामध्ये आपण खायचा सोडा घातलेला आहे, त्यामुळे गरम तेलाचं मोहन नाही घातलं तरी काही हरकत नाही. त्यात पाणी घालायचं. सुरुवातीला मी 100 ml घालते. पूर्ण 100 ml पाणी यामध्ये घातलं आणि हे आधी चमच्यानेच व्यवस्थित ढवळून घेऊ. पहिले 100 ml पाणी छान बेसनमध्ये मुरलं की आणखी 100 ml पाणी मी यामध्ये घालते आणि हे मिसळून घेऊयात. बेसन आहे ना हाताला खूप चिकटतं, त्यामुळे जोवर हे असं एकसंध होत नाही ना तोवर हे असंच मिसळून घ्यायचं चमच्याने. आणि आता आणखी 50 ml घालते, म्हणजे टोटल आपल्याला 250 ml पाण्याचा वापर करायचा. चला, कितीही काही झालं तरी आता हरिदासाची कथा मूळ पदावर. म्हणजे आता असं हाताला तेल छान चोळून घ्यायचं आणि याचं पीठ तयार करायचं. थोडं सैलसरच ठेवायचं बरं का, खूप आपल्याला घट्ट नको. चला, तेलाचा हात लावून लावून हे शेवेचं पीठ मळून घेतलंय. हे बघा, एकदम मौसूत केलंय, म्हणजे पुरणाच्या पोळीचं आपण कसं पीठ मळतो तसं. आता यातून छान असा गोळा तयार करायचा. इथे ना हे बारीक शेव करायची ताटली याला लावली साच्याला. यामध्ये हे मिश्रण घालूयात. झाकण लावायचं. इतकंच. आता आपल्याला शेव तळायचे. तर कुठलाही दिवाळी फराळाचा किंवा कुठलाही तळणीचा पदार्थ करताना ना मोठ्या आचेवर तेल तापवायचं. तेलाला हलकीशी गरम वाफ यायला सुरुवात झाली की गॅस मंद आचेवर करायचा. शेव कधीच मोठ्या आचेवर तळू नका, नाहीतर ती मऊ पडेल, कुरकुरीत नाही होणार. आता डायरेक्ट ही कढईत शेव घालूयात. क्या बात आहे, कमाल. आणि आता हे शेव तळून घ्यायची. 1-2 मिनिट तरी खालची बाजू तळली किंवा आपण उलटवून घेऊ. चला, शेव हलकीशी तळून झाली की उलटवूयात आणि दुसरी बाजू पण छान तळून घेऊयात. दोनही बाजूने छान अशी खमंग शेव तळून झाली की काढूयात. पूर्ण तेल निथळून घ्यायचं. काय सुंदर दिसते शेव, वा वा. आणि टिश्यू पेपरवर न ठेवता अशी जाळीवर ठेवायची. म्हणजे काय होतं, त्यातली जी गरम वाफ निघते ती वाफ खालनं वरनं सगळ्या दिशेने निघून जाते. तेल खाली टिश्यू पेपरवर निथळलं जातं आणि शेव मऊ पडत नाही. चला, याच प्रकारे शेव सगळी तळून घेऊया. दिवाळी फराळ करताना सगळ्यात सोपा पदार्थ कुठला असेल तर तो म्हणजे शेव. कशीही करा, ती कधीच आहे ना गंडत नाही. त्यामुळे आणि करायला अगदी हलकी फुलकी आणि सोपी होते आणि लागते. म्हणजे घरची तयार केलेली शेव काय लागते.
दुसरी बॅच पण आपली इथे तळून तयार आहे. तेल पूर्ण निथळायचं आणि जाळीवर. या प्रमाणात 28 मस्त असे मोठे मोठे वेढे तयार होतात आणि वजनी म्हणाल तर 800 ग्रॅमपेक्षा जास्त भरते ही शेव. बरं, 1, 1.5, 2 महिने छान टिकते. फोडून मस्तपैकी बॅगेत भरून किंवा डब्यात भरून तुम्ही ठेवू शकता. तर अशाच अचूक प्रमाणबद्ध रेसिपीसाठी पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.